91वी गणित भाग 2 मध्ये प्रकरण 5 वे चौकोन शिकत असताना काय बेसिक गोष्टी आपल्याला माहित असल्या पाहिजे। जर त्या बेसिक गोष्टी तुम्हाला जर माहित असतील तर चौकोन धड्यावरती येणारे प्रश्न तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवता येतील, त्यामुळे ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीने समजून घ्या। अगोदर दिलेला आपल्याला एक चौकोन आहे, चौकोनामध्ये कोणकोणते घटक असतात, चार बाजू असतात, चार कोण असतात हे प्रत्येकाला माहित आहे। चौकोनाचे पडणारे प्रकार हे सुद्धा माहिती आहे आपल्या, पण काही गोष्टी आपण लक्षात घेऊ की आपण लगतच्या बाजू कशाला म्हणायचं, लगतचे कोण कशाला म्हणतात, सम्मुख कोण कशाला म्हणतात आणि सम्मुख बाजू कशाला म्हणतात ह्या गोष्टी आपल्या या ठिकाणी समजून घ्यायच्या। या ठिकाणी आपला दिलेला चौकोन कोणता आहे, चौकोन ए बी सी डी, याच्यामध्ये आपलं पहिलं काय सांगितलं, लगतच्या बाजूंच्या जोड्या लिहा। मग लगतच्या म्हणजे काय, शेजारी शेजारी असलेल्या, आलं का लक्षात, जसं ए बी बाजूच्या शेजारी बाजू कोणती आहे, बी सी। मग इथं लिहू आपण बाजू ए बी आणि बाजू बी सी, त्यानंतर अजून काय सांगता येईल आपला, बाजू बी सीच्या शेजारी परत कोणती आहे, मग इथं देऊ आपण बाजू बी सी, बाजू सी डी लिहा किंवा डी सी लिहिलं तरी चालतं, त्यानंतर सी डीच्या शेजारी परत ए डी आहे, बरोबर, म्हणजेच बाजू सी डी हिची लगतची बाजू कोणती येईल, ए डी किंवा डी ए लिहिलं तरी चालतं। त्यानंतर बाजू ए डीच्या ठिकाणी कोणती त्याच्या शेजारी किंवा त्याची लगतची बाजू, ए बी। अशा पद्धतीनं चारही बाजू परस्पराच्या लगतच्या बाजू तुम्ही चौकोनामध्ये लिहू शकता, कळलं। त्यानंतर आपण बघूया त्याचे लगतचे कोण, जसं आपण बाजू लिहिल्या शेजारच्या तसाच कोण बघू शेजारचे, एकमेकाच्या शेजारचे कोण, मग कोण एच्या शेजारचा कोण कोणता आहे, कोण ए, कोण बी, कोण बीच्या शेजारी, कोण सी, त्यानंतर कोण सीच्या शेजारी, कोण डी, आणि कोण डीच्या शेजारी परत कोण ए आहे, आलं लक्षामध्ये। याला म्हणायचं लगतचे कोण, जे की एकमेकाच्या शेजारी शेजारी आहे, शेजारच्या बाजूला लगतच्या बाजू, शेजारच्या कोणाला लगतचे कोण। त्यानंतर आपण पाहू काय दिले आपल्याला या ठिकाणी, सम्मुख बाजूच्या जोड्या, सम्मुख म्हणजे काय, एकमेकाच्या संबंध, हा अपोजिट साईड म्हणजे काय, सम्मुख म्हणजे एकमेकाच्या समोरासमोर असे असलेले, म्हणजे ए बीच्या समोर कोणती, मग इकडं माहिती लिहू आपण अगोदर बाजू लिहायच्यात आपल्याला, बाजू कोणती घेणार आपण ए बी, तिच्या सम्मुख बाजू कोणती येईल, सी डी, त्यानंतर परत दुसरी बाजू घ्या, बाजू ए डी हिची सम्मुख बाजू कोणती येईल, बी सी, आलं का लक्षात, झाल्या चारही संपल्या। जसे आपण बाजू लिहिल्या तसेच कोण लिहू, सम्मुख कोण, याच्या समोरचा कोण, सी, कोण ए, कोण सी, त्यानंतर कोण बी, बीच्या शेजारी कोण, डी। अशा पद्धतीने सम्मुख बाजू, सम्मुख कोण, सम्मुख त्यानंतर लगतच्या बाजू, लगतचे कोण, या पद्धतीने तुम्हाला चौकोनामधली माहिती। कोण या प्रकरणाचा अभ्यास करत असताना चौकोनाचे आपल्याला या ठिकाणी काही प्रकार दिलेले आहेत आणि त्या प्रकाराचे विशेष काही गुणधर्म असतात प्रत्येक चौकोनाचे, त्या गुणधर्माचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी अगदी छोट्या वेळेमध्ये करून घ्यायचं आहे। काय दिलेलं या ठिकाणी की मी चौकोन आहे, या ठिकाणी दिलेली प्रत्येक आकृती काय आहे, चौकोन आहे, तर ते कोणत्या प्रकारचा चौकोन आहे ते बघायचं आपल्याला। पहिला चौकोन कोणता दिलेला आहे की माझ्या सम्मुख बाजूच्या दोन्ही जोड्या समांतर आहे, मग ज्या चौकोनामध्ये त्याच्या सम्मुख बाजूच्या जोड्या समांतर असतात त्याला आपण समांतरभुज चौकोन म्हणतो। कोणता म्हणायचं, समांतरभुज, हा समांतरभुज प्रकारचा चौकोन असेल तर त्याचे गुणधर्म काय असतात बघा, तो काय सांगतो की माझे गुणधर्म, त्याचे सम्मुख बाजू कसे असतात, एकरूप असतात, सम्मुख कोण देखील कसे असायला पाहिजेत, मग एकरूप, सम्मुख कोण देखील कसे असतात, एकरूप, आणि कर्ण परस्परांना दुभागतात, कस काय करतात, समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात, दुभागतात म्हणजे दोन समान भाग करतात, ठीक आहे। हा त्यानंतर माझे सर्व कोण काटकोण आहेत, अशा प्रकारचा चौकोन, ज्या चौकोनाचे सर्व कोण काटकोण असतात त्याला आपण आयत म्हणतो, काय म्हणतो, आयत, आयताचे सर्व कोण काटकोण असतात, त्यानंतर त्याच्या सम्मुख बाजू कशा असतात, एकरूप, फक्त त्याच्या समोरासमोर बाजू कशा असतात, एकरूप असतात, कर्ण परस्परांना लंब दुभाजक असतात, लंब दुभाजक, आलं का लक्षात। त्यानंतर आपण तिसऱ्या प्रकारचा बघा, या चौकोनामध्ये काय सांगतोय तो की माझ्या सर्व बाजू कशा आहेत, समान लांबीच्या, मग ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात त्याला काय म्हणतो आपण, समभुज चौकोन, काय म्हणायचं त्याला, समभुज चौकोन, समभुज चौकोनाच्या चारही बाजू कशा असतात, समान असतात, सम्मुख कोण, एकरूप असतात,
आलं लक्षात? आणि कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. आलं लक्षात इथपर्यंत? त्यानंतर आपण चौथा बघू की माझे सर्व कोण आणि बाजू एकरूप असतात. ज्या चौकोनाचे सर्व कोणही एकरूप असतात आणि बाजू एकरूप असतात त्याला आपण चौरस म्हणतो. आलं लक्षात? चौरसाच्या कर्ण परस्परांचे काय असतात? दुभाजक असतात. समजलं इथपर्यंत? त्यानंतर आपल्याला दिलेला खाली एक गुणधर्म आहे की माझ्या आणखीन एक पाचवा काय दिला आपल्याला, पाचवा चौकोन दिला की माझ्या सम्मुख भुजांची फक्त एकच जोडी समांतर असते. या ठिकाणी दोन जोड्या दिल्या, या ठिकाणी एकच, त्याला आपण काय म्हणतो? समलंब चौकोन. त्याला काय म्हणायचं? समलंब चौकोन. या ठिकाणी फक्त आपल्याला त्या चौकोनाचा प्रकारच लिहायचा आहे, कुठल्याही प्रकारचे आपल्याला त्याचे गुणधर्म लिहायचे नाहीत. अशा पद्धतीने चौकोनाचे प्रकार आणि त्याचे गुणधर्म तुम्हाला फक्त 2 मिनिटांमध्ये समजून जातील. याचा व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा.